हेलो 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 स्क्रीन दिसत आहे का? हेलो स्क्रीन दिसत आहे का? हेलो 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 साक्षी राऊत सलोनी हेलो येस सर दिसत आहे. सांगाल इतका वेळ? Now today we will see about what is vibrational rotational spectra. ठीक आहे. आता समजा आपण लिक्विड मध्ये जर आपण स्टडी केला रोटेशनल स्पेक्ट्रा, तर वी नो दॅट इन लिक्विड देर आर rotation in case of liquid the rotational motion is inhibited by the intermolecular forces of attraction. ओके, जर लिक्विड मध्ये समजा आपण हा स्पेक्ट्रा कन्सिडर करतो म्हटलं किंवा मोशन जर मॉलिक्यूलचे कन्सिडर करतो म्हटलं तर तिथे फक्त व्हायब्रेशनल मोशन्स असतात. रोटेशनल मोशन जे आहे दे आर इनहिबिटेड बाय इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन्स. ओके, लिक्विड मध्ये मॉलिक्यूल मध्ये इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन जास्त असतात, त्यामुळे देर इज अ नो रोटेशन ऑफ ए मॉलिक्यूल और रोटेशन इज रेस्ट्रिक्टेड. रोटेशन ऑफ मॉलिक्यूल इज रेस्ट्रिक्टेड ड्यू टू द इंटरमॉलिक्युलर forces of attraction between the molecules. Okay, therefore in case of liquid only pure vibrational spectra is obtained. लिक्विड मध्ये फक्त व्हायब्रेशनल प्युअर व्हायब्रेशनल स्पेक्ट्रा मिळेल आपल्याला. कारण काय, तिथे रोटेशनल मोशन जे आहे ते मॉलिक्यूलचं होणार नाही ड्यू टू द इंटरमॉलिक्युलर फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन. इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन मुळे मॉलिक्यूलचं रोटेशन जे आहे ते रेस्ट्रिक्टेड रोटेशन राहील. रोटेशन बरोबर होणार नाही मॉलिक्यूलचं. म्हणून जो काही स्पेक्ट्रा आपल्याला लिक्विड मध्ये मिळतो तो फक्त व्हायब्रेशनल स्पेक्ट्रा मिळतो, प्युअर व्हायब्रेशनल स्पेक्ट्रा मिळतो. बट इन केस ऑफ गॅसेस मध्ये काय मॉलिक्यूल दे आर अवे फ्रॉम इच अदर, देअरफॉर देर आर लेस intermolecular forces of attraction and therefore the molecules are free to vibrate as well as to rotate. Okay, म्हणून मॉलिक्यूलच्या जेव्हा आपण स्पेक्ट्रा स्टडी करतो इन केस ऑफ गॅसियस स्टेट the molecules they are rotating continuously irrespective of their vibrational motion. ओके, आता आपल्याला माहित आहे की एनर्जी रिक्वायर्ड फॉर रोटेशनल स्पेक्ट्रा किंवा रोटेशनल ट्रान्झिशन इज लेस किंवा इज व्हेरी स्मॉल ऍज कम्पेअर टू दॅट फॉर व्हायब्रेशनल ट्रान्झिशन. ओके, रोटेशनल ट्रान्झिशन साठी जी एनर्जी लागते ती कमी लागते कशाच्या तुलनेत, व्हायब्रेशनल. कारण व्हायब्रेशनल ट्रान्झिशन साठी आपल्याला माहित आहे की आय आर रेडिएशन्स लागतात, आय आर रिजन मधले रेडिएशन्स लागतात. अँड फॉर रोटेशनल ट्रान्झिशन साठी आपल्याला मायक्रोवेव्ह रेडिएशन लागतात. मायक्रोवेव्ह रेडिएशन हे कमी एनर्जीचे आहे आणि आय आर रेडिएशन जे आहे ते जास्त एनर्जीचे आहे. ठीक आहे, कम्पॅरेटिव्हली जास्त एनर्जीचे आहे. तर म्हणून जेव्हा आपण व्हायब्रेशनल स्पेक्ट्रा स्टडी करायला जातो, ओके, वेन वी इरेडिएट द मॉलिक्यूल विथ आय आर रेडिएशन देन व्हायब्रेशनल ट्रान्झिशन तर होतच, पण सोबत कोणतं होतं, रोटेशनल ट्रान्झिशन सुद्धा होतं. ठीक आहे, कारण रोटेशनल साठी एनर्जी कमी लागते व्हायब्रेशनल ट्रान्झिशन साठी. तर जेव्हा आपण जास्त एनर्जीचे रेट्स पाठवतो म्हणजे व्हायब्रेशनल ट्रान्झिशन साठी आपण जेव्हा आय आर रेडिएशन पाठवतो तेव्हा अलॉंग विथ व्हायब्रेशनल ट्रान्झिशन देर इज अ रोटेशनल ट्रान्झिशन ऑल्सो. आणि म्हणून आपल्याला व्हायब्रेशनल ट्रान्झिशन्स आणि दे आर अकंपनीड बाय द रोटेशनल ट्रान्झिशन अँड देअरफॉर इन केस ऑफ गॅसियस मॉलिक्यूल व्हायब्रेशनल रोटेशनल स्पेक्ट्रा इज ऑब्टेन्ड. ठीक आहे, गॅसियस मॉलिक्यूल मध्ये आपल्याला व्हायब्रेशनल रोटेशनल स्पेक्ट्रा मिळतो. ठीक आहे, कारण काय, व्हायब्रेशनल ट्रान्झिशन सोबतच रोटेशनल ट्रान्झिशन सुद्धा होते. म्हणून इन केस ऑफ गॅसेस वी गेट व्हायब्रेशनल रोटेशनल स्पेक्ट्रा किंवा व्हायब्रेशनल स्पेक्ट्रा इज ऑल्सो अकंपनीड बाय द रोटेशनल स्पेक्ट्रा. रोटेशनल व्हायब्रेशनल चेंजेस होतातच, पण सोबत रोटेशनल चेंजेस होतात. का बरं, कारण रोटेशनल ट्रान्झिशन साठी कम्पॅरेटिव्हली कमी एनर्जी लागते दॅन व्हायब्रेशनल ट्रान्झिशन. ओके, अँड देअरफॉर वी गेट अ व्हायब्रेशनल रोटेशनल स्पेक्ट्रा. नाव आता व्हायब्रेशनल रोटेशनल स्पेक्ट्रासाठी जे आपल्याला जर एनर्जी काढायची असेल तर काय करावं लागेल,
energy for vibration plus energy for rotation. Therefore, the energy of a vibrating rotor is given by the sum of vibrational energy and rotational energy. आता ई व्ही जे जे दाखवत आहे, ई व्ही जो आहे इट इज फॉर व्हायब्रेशनल ट्रान्झिशन आणि जे जो आहे इट इज फॉर रोटेशनल ट्रान्झिशन. Therefore, vibrational rotational transition ची एनर्जी किती राहील? This will be equal to the sum of energy for vibrational transition plus energy for rotational transition. ठीक आहे, म्हणून vibrational transition ची एनर्जी we denote it by EV, and for rotational transition the energy is denoted by EJ. Now we know that E, that is energy, is equal to H into C into nu bar. Okay, H into C into nu bar. आपल्याला माहित आहे की एनर्जी E इज इक्वल टू एच सी बाय लॅमडा. कारण काय, एनर्जी जी आहे प्लांक क्वांटम थिअरी काय म्हणतात आपल्याला, अकॉर्डिंग टू प्लांक क्वांटम थिअरी E इज इक्वल टू काय असते, एच न्यू. बरोबर आहे, E इज इक्वल टू एच न्यू असते. न्यू म्हणजे काय आहे, फ्रिक्वेन्सी ऑफ रेडिएशन. न्यू इज द फ्रिक्वेन्सी ऑफ रेडिएशन. ओके, आणि फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू काय असते, सी बाय लॅमडा. देअरफॉर एच सी बाय लॅमडा. बरोबर आहे. याच्यातला 1 बाय लॅमडा जो आहे, 1 बाय लॅमडा इट इज नथिंग बट अ वेव्ह नंबर अँड इट इज डिनोटेड बाय न्यू बार. ओके, सी बाय लॅमडा एच सी बाय लॅमडा कशात येतो, न्यू. न्यू म्हणजे फ्रिक्वेन्सी. न्यू इज इक्वल टू सी बाय लॅमडा. तर सी बाय लॅमडा इथे पुट केला आपण, सो वी गेट एच सी बाय लॅमडा. बट 1 बाय लॅमडा इज इक्वल टू न्यू बार. देअरफॉर ई बिकम्स, ई इज इक्वल टू काय होईल मग, एच into C into nu bar. So we get E is equal to HC nu bar. We will put this HC nu bar here. So we get HC nu bar of VJ. VJ म्हणजे vibrational आणि rotational is equal to HC nu bar of vibration plus HC nu bar of rotation म्हणजे J. ओके, therefore HC कॉमन काढा, कॅन्सल करून टाका, HC ने डिवाइड करा. सो वी गेट न्यू बार ऑफ VJ इज इक्वल टू न्यू बार ऑफ V प्लस न्यू बार ऑफ J. ओके, नाउ वी विल पुट द व्हॅल्यू ऑफ फ्रिक्वेन्सीज, म्हणजे एनर्जीज आहे ऍक्च्युअली, एनर्जी इन टर्म्स ऑफ वेव्ह नंबर आहे. न्यू बार म्हणजे एनर्जी इन टर्म्स ऑफ वेव्ह नंबर. सो पुटिंग द व्हॅल्यूज ऑफ न्यू बार ऑफ V अँड न्यू बार ऑफ J वी गेट. न्यू बार ऑफ V आपण काढलं होतं रोटेशन साठी, न्यू बार ऑफ J काढलं होतं आपण रोटेशन साठी, की काय होतं ते, B इंटू J प्लस 1. ओके, सो न्यू बार ऑफ VJ इज इक्वल टू न्यू बार ऑफ J ची व्हॅल्यू पुट करा, B इंटू J प्लस 1 प्लस न्यू बार ऑफ V अनहार्मोनिसिटी साठी काढलं होतं आपण, V प्लस हाफ इंटू ओमेगा E मायनस V प्लस हाफ स्क्वेअर इंटू XE इंटू ओमेगा E. हे आता काल आपण पाहिलं होतं अनहार्मोनिक ऑसिलेटर साठी. ठीक आहे, रिअल मॉलिक्युल्स आर अनहार्मोनिक ऑसिलेटर म्हणून आपण हे लिहिलं आहे. आणि हे एनर्जी आपण काढली होती रोटेशन साठी, BJ इंटू J प्लस 1. ओके, सो फायनली वी गेट दिस इक्वेशन where mu bar of VJ it represents the wave number of energy level given by vibrational quantum number and rotational quantum number. म्हणजे vibrational rotation साठी हे आपण nu bar VJ लिहिलं आहे. ठीक आहे, where nu bar of VJ it represents the wave number म्हणजे frequency म्हणजे energy in terms of centimeter inverse. It is the energy level given by vibrational and rotational spectra. So when व्हायब्रेशनल ट्रान्झिशन इज अकंपनीड बाय रोटेशनल ट्रान्झिशन, जेव्हा व्हायब्रेशनल ट्रान्झिशन, आपल्याला माहित आहे की व्हायब्रेशनल ट्रान्झिशन जे आहे त्यांची एनर्जी जास्त असते, आणि व्हायब्रेशनल एनर्जी लेवल इट कन्सिस्ट ऑफ अ रोटेशनल एनर्जी लेवल. एका व्हायब्रेशनल एनर्जी मध्ये काही रोटेशनल एनर्जी लेवल्स असतील, त्यानंतर दुसऱ्या व्हायब्रेशनल एनर्जी मध्ये काही रोटेशनल लेवल्स असतील. ओके, देअरफॉर व्हेन व्हायब्रेशनल ट्रान्झिशन जेव्हा होईल तेव्हा रोटेशनल ट्रान्झिशन सुद्धा होईल. ओके, देअरफॉर when vibrational transition is accompanied by rotational transition, then the selection rule आपल्याला माहित आहे vibrational transition चा किती आहे, डेल्टा V is equal to plus minus 1. ओके, तसंच रोटेशनल साठी सिलेक्शन रूल आपल्याला आपण पाहिला होता की डेल्टा J is equal to plus minus 1. ओके, सिन्स आपल्याला माहित आहे की मोस्ट ऑफ द मॉलिक्युल्स दे आर प्रेझेंट इन अ ग्राउंड स्टेट,
of vibrational energy level. Then consider a vibrational rotational transition from V equal to म्हणजे vibrational energy level 0, V equal to 0 to V equal to 1. This vibrational transition, it is accompanied by rotational transition from J to J dash. Okay, आता हे लक्षात घ्या, ही एक व्हायब्रेशनल एनर्जी लेवल आहे, त्याला आपण V इक्वल टू 0 म्हणू. ही व्हायब्रेशनल एनर्जी लेवल आहे, त्याला आपण V इक्वल टू 0 म्हणू. आणि ही एक दुसरी व्हायब्रेशनल एनर्जी लेवल आहे, याला आपण V इक्वल टू 1 म्हणू. ठीक आहे. तर हे व्हायब्रेशन ट्रान्झिशन जेव्हा होतं, नाउ दिस व्हायब्रेशनल एनर्जी लेवल इट कन्सिस्ट ऑफ अ रोटेशनल एनर्जी लेवल. या व्हायब्रेशन एनर्जी लेवल्स मध्येच काय असतात, रोटेशनल एनर्जी लेवल असतात. जे इक्वल टू 0, जे ची व्हॅल्यू आहे, जे आहे सगळं, जे इक्वल टू 0, जे इक्वल टू 1, जे इक्वल टू 2, जे इक्वल टू 3 एक्सेट्रा. सिमिलरली फॉर दिस व्हायब्रेशनल एनर्जी लेवल देयर आर अ रोटेशनल एनर्जी लेवल. या व्हायब्रेशनल एनर्जी साठी सुद्धा रोटेशनल एनर्जी लेवल्स असतात या पद्धतीने. ठीक आहे. इथे सुद्धा जे डॅश इक्वल टू 0, जे डॅश इक्वल टू 1, जे डॅश इक्वल टू 2 या पद्धतीने. ठीक आहे. आता व्हायब्रेशनल ट्रान्झिशन होतं, व्हायब्रेशनल ट्रान्झिशन होतं म्हणजे रोटेशनल ट्रान्झिशन सुद्धा सोबतच होईल. बरोबर आहे. कारण व्हायब्रेशन एका व्हायब्रेशनल एनर्जी मधून दुसऱ्या व्हायब्रेशनल एनर्जी मध्ये जाणं म्हणजेच एका रोटेशनल एनर्जी मधून दुसऱ्या रोटेशनल एनर्जी मध्ये जाणं. ठीक आहे. कारण व्हायब्रेशनल एनर्जी लेवल इट कन्सिस्ट ऑफ अ रोटेशनल एनर्जी लेवल. ओके. नाव आता आपण म्हटलं आहे कोणतं ट्रान्झिशन होऊन राहिलं, व्हायब्रेशन ट्रान्झिशन. व्हायब्रेशनल ट्रान्झिशन कोणतं होऊन राहिलं आहे, V0 टू V1, V इक्वल टू 0 टू V इज इक्वल टू 1. ठीक आहे. आणि रोटेशनल ट्रान्झिशन कोणतं कन्सिडर केलं आपण, J टू J डॅश. ओके, J टू J डॅश आपण रोटेशनल ट्रान्झिशन कन्सिडर केलं. Therefore, the corresponding change in wave number will be delta of nu bar Vj is equal to काय होईल, रोटेशनल ट्रान्झिशन J डॅश पासून होत आहे तर J डॅश मायनस J करावं लागेल. सिमिलरली 1 मायनस 0 करावं लागेल. आहे का. तर पहिले आपण J डॅश ठेवू, J इक्वल टू J डॅश ठेवू आणि V इक्वल टू 1 ठेवू. काय होईल, जिथे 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 J दिसतात तिथे तिथे J डॅश लिहिले आपण, B इंटू J डॅश इंटू J डॅश प्लस 1 प्लस V ची व्हॅल्यू 1 ठेवायची पहिले, कारण अप्पर एनर्जी लेवल जी आहे ती 1 आहे. 1 प्लस आपण डिफरन्स पाहता दोन एनर्जी लेवल मधला, 1 plus half into omega e minus 1 plus half square into x e into omega e. ठीक आहे. बाय पुटिंग J इक्वल टू J डॅश and V इक्वल टू 1. पहिले V इक्वल टू 1 ठेवला आणि J इक्वल टू J डॅश ठेवला. दिस मायनस काय करेल, मायनस J इक्वल टू J आणि V इक्वल टू 0. J इक्वल टू J ठेवला आपण, तर इथे BJ इंटू J प्लस 1 प्लस V च्या ठिकाणी 0 ठेवू, 0 इंटू हाफ प्लस हाफ into omega e minus 0 plus half square into x into omega e. ठीक है. So we get the energy change, that is wave number change बना किंवा energy change बना for rotational vibrational spectrum. ओके, या पद्धतीने आपल्याला हे मिळालं. बाय सॉल्विंग दिस, हे जर सॉल्व केलं आपण तर we get, by solving this we get this type of equation. Delta Vj V delta omega V nu bar of Vj is equal to B into J dash into J dash plus 1 minus J into J plus 1 plus omega minus 2 into xe into omega e. याचं जे हे जे एक्सप्रेशन आहे सगळं सॉल्व करून मी तुम्हाला व्हॉट्सअप वरती पाठवलेलं आहे ऑलरेडी. ठीक आहे. हे इक्वेशन सॉल्व करून मी व्हॉट्सअप वरती पाठवलेलं आहे ऑलरेडी, तुम्हाला ते पाहून घ्या. तर मी इथे डायरेक्टली सांगत आहोत की आफ्टर सॉल्विंग दिस वी गेट B इंटू J डॅश मायनस J इंटू इन ब्रॅकेट J प्लस J डॅश प्लस 1 प्लस या दोघांमधून ओमेगा ई कॉमन काढला आपण, तर इथे राहिला 1 मायनस 2xe इंटू ओमेगा ई. ओके, so this is the direct equation of by obtained by solving this. याचं जे सॉल्व केलेलं इक्वेशन आहे ते मी तुम्हाला ऑलरेडी व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवलेलं आहे, ते पाहून घ्या. ठीक आहे. तर तुम्हाला फायनली हे इक्वेशन मिळालं. नाउ पुटिंग 1 मायनस 2xe इंटू ओमेगा ई याच्या ठिकाणी आपण ओमेगा 0 ठेवू. ठीक आहे. ह्या ज्या टर्म आहे या टर्मच्या ठिकाणी आपण काय ठेवला आहे, ओमेगा ई. सो वी गेट डेल्टा
न्यू बार ऑफ Vj इज इक्वल टू ओमेगा ई पहिले ओमेगा झिरो मी पहिले लिहिलं कारण याच्या ठिकाणी आपण ओमेगा झिरो ठेवलं. ओमेगा झिरो ठेवलं आपण इथे लिहिलं प्लस आता काय शिल्लक राहिलं बी इंटू जे डॅश मायनस जे इंटू इन ब्रॅकेट जे प्लस जे डॅश प्लस वन. ओके, नाव फॉर ट्रान्झिशन विथ डेल्टा जे इज इक्वल टू प्लस वन. डेल्टा जे इज इक्वल टू प्लस वन जर ट्रान्झिशन झालं, डेल्टा जे इज इक्वल टू प्लस वन ट्रान्झिशन कसं होईल, 0 टू 1 जर ट्रान्झिशन झालं डेल्टा तर त्याला आपण प्लस वन म्हणू. त्या दोघांचा डिफरन्स प्लस वन आला पाहिजे. अप्पर एनर्जी मायनस लोअर एनर्जी जेव्हा करतो आपण तर त्याचा डिफरन्स प्लस वन आला पाहिजे. असं जर ट्रान्झिशन केलं आपण तर आपल्याला काय मिळेल, हे इक्वेशन मिळेल. कसं मिळेल हे इक्वेशन, या पद्धतीचं इक्वेशन कसं मिळेल आपल्याला, बाय पुटिंग डेल्टा जे इज इक्वल टू 1 सॉरी डेल्टा जे इज इक्वल टू प्लस वन. या ट्रान्झिशन साठी आपण जर इक्वेशन सॉल्व्ह केलं तर वी गेट दिस टाइप ऑफ इक्वेशन. हा डेल्टा जे इज इक्वल टू प्लस वन जेव्हा तुम्ही ठेवाल, when we put delta j is equal to 0, then त्याचा अर्थ काय, डेल्टा जे इक्वल टू 0 चा अर्थ काय, जे डॅश मायनस जे हा डिफरन्स किती आला पाहिजे 1. बरोबर आहे, बरोबर. डेल्टा जे इज इक्वल टू प्लस वन म्हणजे काय, जे डॅश मायनस जे इट शुड बी इक्वल टू 1 किंवा प्लस वन. देअरफॉर जे डॅश इज इक्वल टू काय होईल मग, जे डॅश इज इक्वल टू जे ला इकडे न्या, हे झालं जे प्लस वन. ठीक आहे. देअरफॉर फॉर दिस ट्रान्झिशन, या ट्रान्झिशन साठी काय मिळेल आपल्याला मग, या ट्रान्झिशन साठी काय मिळेल पहा, डेल्टा न्यू बार ऑफ Vj इज इक्वल टू ओमेगा झिरो. आता इथे प्लस जे डॅश मायनस जे म्हणजे काय 1. ठीक आहे, तर जे डॅश मायनस जे म्हणजे 1. फॉर डेल्टा जे इक्वल टू प्लस वन जे डॅश, असंच करून आपण याचा डिफरन्स अप्पर एनर्जी लेवल मायनस लोअर एनर्जी लेवल याचा डिफरन्स 1 यायला पाहिजे, प्लस वन पाहिजे. म्हणूनच डेल्टा जे आपण प्लस वन लिहिला आहे. तर डेल्टा जे डॅश मायनस जे इज इक्वल टू 1, तर जे डॅश मायनस जेच्या ठिकाणी 1 येईल आणि सोबतच जे प्लस वन हे काय येईल, जे डॅश म्हणजे काय, जे प्लस वन. जे डॅशच्या ठिकाणी काय लिहू आपण इथे जे प्लस वन, तर इथे जे प्लस वन लिहिलं, जे प्लस वन आणि हा जे प्लस वन. जे प्लस वन जे डॅश म्हणजे जे प्लस वन आणि इथे ऑलरेडी जे प्लस वन आहे, तर आपल्याला 2 जे प्लस वन झाले. 2 बाहेर लिहिला आपण, 2 इंटू बी, हे तर वनच आहे, 2 इंटू बी इंटू जे प्लस वन. ओके, या पद्धतीने इक्वेशन येईल. वेअर जे ची व्हॅल्यू इट लाईज फ्रॉम 0 1 टू 3 एक्सेट्रा. ओके, नाउ फॉर ट्रान्झिशन डेल्टा जे इज इक्वल टू मायनस वन. आता डेल्टा जे इज इक्वल टू मायनस वन ट्रान्झिशन म्हणजे कोणतं ट्रान्झिशन, याच्यासाठी काय होईल, डेल जे डॅश मायनस जे इज इक्वल टू काय, मायनस वन. बरोबर आहे, डेल्टा जे इज इक्वल टू मायनस वन म्हणजे जे डॅश मायनस जे इज इक्वल टू मायनस वन. ऑर म्हणजे जे इज इक्वल टू काय होईल मग, जे इक्वल टू जे डॅश प्लस वन. ठीक आहे. putting this in this equation we get ओमेगा झिरो जसा तसा लिहिला, जे डॅश मायनस जे म्हणजे मायनस वन झाला. बरोबर, मायनस वन म्हणजे हे मायनस बी झालं. आता इथे काय करायचं आपण, जेच्या ठिकाणी जे डॅश प्लस वन करायचं. ऑलरेडी इथे जे डॅश प्लस वन आहे, जेच्या ठिकाणी आपण पुन्हा जे डॅश प्लस वन ठेवू, म्हणजे किती झाले 2 इंटू जे डॅश प्लस वन. तर 2 इकडे घेतला आपण, तर हे मायनस मायनस कसं आलं तुम्हाला माहिती आहे, हे जे आहे हे म्हणजे मायनस वन झालं. सो ओमेगा झिरो मायनस 2b इंटू जे डॅश प्लस वन. सो दिस इज अवर सेकंड इक्वेशन. म्हणजे समजा ट्रान्झिशन डेल्टा जे इज इक्वल टू प्लस वन जर झालं तर वी गेट दिस टाइप ऑफ इक्वेशन. अँड इफ द ट्रान्झिशन इज डेल्टा जे इज इक्वल टू मायनस वन, then we get this equation. Okay, now based on this we get a rotational vibrational spectrum. आपल्याला रोटेशनल व्हायब्रेशन स्पेक्ट्रा या ट्रान्झिशन साठी आपल्याला काढता येते. आता पहा, वी हॅव सीन दॅट व्हायब्रेशनल रोटेशन लाईन्स आर ऑब्टेन ऍट पोझिशन. या पोझिशनवर आपल्याला मिळतं कोणत्या ट्रान्झिशन साठी, डेल्टा जे इक्वल टू प्लस वन साठी.
आणि या पोझिशनवर आपल्याला मिळतं फॉर ट्रान्झिशन डेल्टा जी इक्वल टू -1. ओके, डेल्टा जी इक्वल टू -1 साठी या पोझिशनवर मिळतात. तर याच्यावरून आपल्याला काही कन्क्लुजन्स काढता येतात. कोणते कन्क्लुजन काढू शकतो आपण याच्यात? समजा नो लाईन विल बी ऑब्टेन ऍट वेव्ह नंबर ω0. इथे तुम्ही जे ची व्हॅल्यू कितीही ठेवली, 0 जरी ठेवली किंवा 1 किती ठेवली, तरी तुम्हाला डेल्टा न्यू बार इज इक्वल टू ω0 येणार नाही. म्हणजेच आपल्याला एकही लाईन ω0 या फ्रिक्वेन्सीवर इथे मिळणार नाही. ओके, देअरफॉर नो लाईन विल बी ऑब्टेन ऍट वेव्ह नंबर ω0. ओके, दिस वेव्ह नंबर इज कॉल्ड ॲज बँड सेंटर. ओके, म्हणून याला आपण बँड सेंटर असं म्हणतो, याला सेंटर घेतो, और बँड ओरिजिन म्हणतो आपण त्याला. ठीक आहे, त्याच्या डावीकडे मिळू शकते, त्याच्या उजवीकडे मिळू शकते, पण ω0 वर आपल्याला कुठलीही लाईन मिळणार नाही, कारण जे ची व्हॅल्यू तुम्ही कितीही पुट केली तरी डेल्टा न्यू बार इज इक्वल टू ω0 येणार नाही दोन्ही इक्वेशन मध्ये. ठीक आहे, नाउ पुटिंग द व्हॅल्यू ऑफ जे इज इक्वल टू 0, 1, 2 एक्सेट्रा, वी गेट व्हेरियस इक्वली स्पेस लाईन विथ स्पेसिंग टू बी. ठीक आहे, जर पहिल्या इक्वेशन मध्ये आपण 0 ठेवलं, जे इज इक्वल टू 0 ठेवलं, तर काय येईल? डेल्टा न्यू बार इज इक्वल टू ω0 प्लस 2b येईल. बरोबर आहे, 0 ठेवलं. 1 ठेवलं किती येईल? हे 2 होऊन जाईल आणि हे 2 इंटू 2 4b. ओके, ω0 प्लस 4b येईल. 2 ठेवलं तर किती येईल? ω0 प्लस 6b येईल. ठीक आहे, 4 ठेवलं तर 3 ठेवलं तर किती येईल? 4 दुनी 8, 8 ω0 प्लस 8b येईल. सिमिलरली इथे 2b, 4b, 6b, 8b या पद्धतीने तुम्हाला मिळेल. म्हणजे ω0 प्लस इतके येईल इथे, आणि इथे सेकंड इक्वेशन मध्ये ω0 मायनस 2b, 4b, 6b या पद्धतीने. ओके, नाउ फॉर डेल्टा जे इज इक्वल टू 0, डेल्टा जे इज इक्वल टू 0 जे आहे या ट्रान्झिशन साठी डेल्टा जे इज इक्वल टू 1, वी गेट लाइन्स विथ फ्रिक्वेन्सी लोअर दॅन द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी. आता डेल्टा जे इज इक्वल टू 0, डेल्टा जे इज इक्वल टू -1 साठी कोणतं इक्वेशन पोझिशन मिळालं आपल्याला? हे इक्वेशन मिळालं होतं. ठीक आहे, त्याच्यासाठी ही झाली फ्रिक्वेन्सी आपली. ठीक आहे, हे फंडामेंटल फ्रिक्वेन्सी झाली ω0. तर इथे समजा आपण जे डेल्टाच्या व्हॅल्यू पुट केल्या तर आपल्याला काय मिळेल? ω0 मायनस 2b, 4b असं मिळेल. म्हणजे आपल्याला या फ्रिक्वेन्सी पेक्षा कमी फ्रिक्वेन्सी मिळेल. ओके, फंडामेंटल फ्रिक्वेन्सी पेक्षा लोअर फ्रिक्वेन्सी आपल्याला मिळेल बाय पुटिंग जे डॅश इक्वल टू 1, 2, 3, 0, 1, 2, 3 एक्सेट्रा. ओके, असा जो ग्रुप आहे ज्याला फंडामेंटल फ्रिक्वेन्सी जर असेल आपली ही फंडामेंटल फ्रिक्वेन्सी असेल, तर याच्या लेफ्ट साईडला मिळेल. ठीक आहे, कारण या फ्रिक्वेन्सी पेक्षा कमी फ्रिक्वेन्सीच्या लाईन्स मिळतील आपल्याला फॉर डेल्टा जे इज इक्वल टू -1. असे जे ग्रुप आहे लाईनचा ग्रुप, त्याला आपण पी ब्रँच म्हणतो. ठीक आहे, असा जो लाईनचा ग्रुप असतो त्याला आपण पी ब्रँच म्हणतो. अँड फॉर डेल्टा जे इज इक्वल टू +1, वी गेट अ लाईन विथ हायर फ्रिक्वेन्सी दॅन फंडामेंटल फ्रिक्वेन्सी. दिस ग्रुप ऑफ लाईन इट इज कॉल्ड ॲज अ क्यू ब्रँच ऑफ स्पेक्ट्रम. आता डिटेल मध्ये पाहू आपण ते. आता पहा, आता जी इक्वेशन आहे त्या इक्वेशन मध्ये तो ओमेगा ई जे होतं, ओमेगा ओ म्हणू आपण, त्याच्यामध्ये ओमेगा ओ लिहिलं होतं आपण तिथे. तर ओमेगा ओ म्हणतो, सॉरी ओमेगा 0 लिहिलं होतं आपण तिथे. तर ओमेगा 0 त्या इक्वेशन मधला एक रिप्रेझेंट द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी. ती जी फ्रिक्वेन्सी झाली ती बेसिक फ्रिक्वेन्सी, ओरिजिन म्हणतो आपण, बँड ओरिजिन. ओके, तर ती झाली फंडामेंटल फ्रिक्वेन्सी. त्याच्या लेफ्ट साईडला जर आपल्याला लाईन्स मिळत आहे, ओके, म्हणजेच आपल्याला लोअर फ्रिक्वेन्सी, लोअर दॅन दॅट ओमेगा 0 जर मिळत आहे, तर त्या ग्रुप ऑफ लाईन्सला काय म्हणू आपण? पी ब्रँच म्हणू. जर आपल्याला त्याच्यानंतर जर लाईन मिळून राहिल्या, म्हणजे हायर फ्रिक्वेन्सी, फंडामेंटल फ्रिक्वेन्सी पेक्षा जास्त फ्रिक्वेन्सीवर लाईन मिळून राहिल्या असेल, तर त्याला आपण क्यू ब्रँच ऑफ लाईन्स म्हणू. ओके, तर त्या कशा मिळतील? इफ व्हायब्रेशनल ट्रान्झिशन इज अकम्पनीड बाय रोटेशनल ट्रान्झिशन. आता इथे डायरेक्टच पाहून घेऊ आपण. इथे हे आहे आपली, हे आहे व्हायब्रेशनल लेवल आपली, व्हायब्रेशनल एनर्जी लेवल व्ही इज इक्वल टू 0. ठीक आहे, ही व्हायब्रेशनल एनर्जी लेवल आहे, एवढी इथून एवढी, इट इज व्ही इज इक्वल टू 0. आणि हे दुसरी व्हायब्रेशनल लेवल आहे व्ही इज इक्वल टू 1.
ओके, दिस व्हायब्रेशनल एनर्जी लेवल इट कन्सिस्ट ऑफ अ रोटेशनल एनर्जी लेवल. ह्या ज्या दिसताय आडव्या लाईन याच्यामध्ये व्ही इक्वल टू 0 मध्ये या सगळ्या रोटेशनल एनर्जी लेवल आहे. ठीक आहे. तसंच फॉर दिस व्हायब्रेशनल एनर्जी लेवल दॅट इज व्ही इक्वल टू 1, दीज आर द रोटेशनल एनर्जी लेवल. या रोटेशनल एनर्जी लेवल आहे कशासाठी? या व्हायब्रेशनल एनर्जी लेवलसाठी. ठीक आहे. आता हे झालं जे डॅशचं, हे ज्या सगळ्या जे डॅशच्या व्हॅल्यूज आहे, जे डॅश इक्वल टू 0, जे डॅश इक्वल टू 1 2 3 आणि या सगळ्या खालच्या जेच्या व्हॅल्यू आहे. ओके. आता समजा ट्रान्झिशन कसं पॉसिबिलिटी कोणत्या आहे ट्रान्झिशनच्या? ट्रान्झिशनची पॉसिबिलिटी या व्हायब्रेशनल एनर्जीच्या म्हणजे व्ही इक्वल टू 0 इथल्या व्हायब्रेशनल एनर्जीच्या जे इज इक्वल टू 0 लाईन पासून तर वरची व्हायब्रेशनल एनर्जीच्या म्हणजे जे डॅश इज इक्वल टू 0 या पद्धतीचं ट्रान्झिशन होऊ शकतं है ना. किंवा इथल्या 1 पासून फर्स्ट रोटेशनल एनर्जी लेवल फॉर व्ही इक्वल टू 0 टू फर्स्ट रोटेशनल एनर्जी लेवल टू ऑफ व्ही इक्वल टू 1 असे ट्रान्झिशन होऊ शकतं. या केसमध्ये तुम्हाला असं लक्षात येईल की डेल्टा जे आहे, डेल्टा जे ची व्हॅल्यू जी आहे ती किती येईल? 0 येईल. ओके, कारण ट्रान्झिशन कसं होऊन राहिलं आहे? जे इज इक्वल टू 0 आणि जे डॅश इज इक्वल टू 0 हे ट्रान्झिशन होऊन राहिलं इथे. ठीक आहे. म्हणजे 0 पासून तर 0 पर्यंत जर ट्रान्झिशन झालं तर 0 मायनस 0 म्हणजे 0. देअरफॉर डेल्टा जे इज इक्वल टू काय येईल इथे? 0. ओके, डेल्टा जे इज इक्वल टू 0 येईल. तसंच व्ही इज इक्वल टू 0 मधल्या जे इक्वल टू 1 पासून तर व्ही इज इक्वल टू 1 च्या जे डॅश इज इक्वल टू 1 मध्ये जर ट्रान्झिशन होत असेल तर 1 मायनस 1 सुद्धा काय आहे? 0. म्हणजे डेल्टा जे काय येईल इथे? 0. तसंच 2 टू 2 ट्रान्झिशन होत असेल म्हणजे जे इक्वल टू 2 टू जे डॅश इक्वल टू 2 जर ट्रान्झिशन होत असेल तरी डेल्टा जी ची व्हॅल्यू काय राहील? 0. मग हे जे ट्रान्झिशन आहे या ट्रान्झिशनसाठी डेल्टा जी इक्वल टू 0 अशी जे लाईन्स आहे, या ज्या लाईन्स मिळून राहिल्या आपल्याला याला म्हणतो आपण क्यू ब्रँच. ओके, याला म्हणतो आपण क्यू ब्रँचच्या लाईन्स. ओके. आता असंही ट्रान्झिशन होऊ शकतं की लोअर व्हायब्रेशनल एनर्जी मधल्या जे इक्वल टू 6 पासून तर हायर व्हायब्रेशनल एनर्जी मधल्या जे डॅश इज इक्वल टू 5 पर्यंत ट्रान्झिशन होऊ शकतं. ओके, मग या केसमध्ये काय होईल? इथे काय जे डॅश इज इक्वल टू 5 आहे. ठीक आहे, तर इथे काय येईल? 5 मायनस 6. बरोबर आहे, कारण इथल्या 6 पासून ट्रान्झिशन होत आहे. हे 6 आहे 6वी एनर्जी लेवल, जे इक्वल टू 6 आहे टू जे डॅश इक्वल टू 5 या पद्धतीचं ट्रान्झिशन. तर अशा केसमध्ये डेल्टा जे काय येईल? 5 मायनस 6 म्हणजे -1 येईल. किंवा जे डॅशच्या 5व्या पासून सॉरी जे जे इक्वल टू 5 टू जे डॅश इक्वल टू 4 सुद्धा ट्रान्झिशन होऊ शकतं. तर मग 4 मायनस 5 काय होईल? -1 येईल है ना. तर या ज्या लाईन्स मिळून राहिल्या आपल्याला फॉर विच देअर इज अ ट्रान्झिशन ऑफ j is equal to 4 टू j is equal to j dash is equal to 3. ठीक आहे, हे या टाईपचं जे ट्रान्झिशन होत आहे म्हणजे इथली पाचवी लाईन आणि वरच्या व्हायब्रेशनल लेवल मधल्या रोटेशनलची चौथी लाईन असे जर ट्रान्झिशन होत असेल तर त्याच्यासाठी डेल्टा जे इक्वल टू काय होईल? -1 होईल. अशी जे ब्रँच आहे, असा जो ग्रुप ऑफ लाईन्स आहे ज्यासाठी डेल्टा जे इज इक्वल टू -1 आहे त्याला आपण म्हणतो पी ब्रँच ऑफ लाईन्स. ओके, ऑल दोज लाईन फॉर विच द डेल्टा जे इज इक्वल टू -1 दॅट ग्रुप ऑफ लाईन्स इट इज कॉल्ड एज द पी ब्रँच लाईन्स. आता असे ट्रान्झिशन होईल की जे इक्वल टू 2 राहील, जे इक्वल टू 2 पासून तर जे डॅश इज इक्वल टू 3 या टाईपचे ट्रान्झिशन होईल. या टाईपचं जर ट्रान्झिशन झालं तर डेल्टा जे इक्वल टू काय येईल? 3 मायनस 2 म्हणजे 1. ओके, 3 पासून तर सॉरी 3 टू जे 2 टू जे डॅश जे इक्वल टू 2 टू जे डॅश इक्वल टू 3 या पद्धतीचं ट्रान्झिशन होऊ शकतं. किंवा जे इक्वल टू 3 टू जे डॅश इक्वल टू 4 या टाईपचं सुद्धा ट्रान्झिशन होऊ शकतं. किंवा जे इक्वल टू 4 टू जे डॅश इक्वल टू 5 या टाईपचं सुद्धा ट्रान्झिशन होऊ शकतो. या सगळ्या ट्रान्झिशन मध्ये काय होऊन राहिलं आहे? आता इथे या ट्रान्झिशन मध्ये जे इक्वल टू 3 आहे आणि जे डॅश इक्वल टू 4 आहे तर 4 मायनस 3 किती झालं? 1. ओके, या ट्रान्झिशन मध्ये जे इक्वल टू 4 आहे, जे डॅश इज इक्वल टू 5 आहे. या ट्रान्झिशन साठी काय झालं? या ट्रान्झिशन साठी 5 मायनस 4 म्हणजे +1 येईल. जे इक्वल टू 5 टू जे डॅश इक्वल टू 6 तर या ट्रान्झिशन साठी डेल्टा जे काय येईल? +1 येईल. असे जे ट्रान्झिशन आहे
for which delta j is equal to +1 अशी जे ब्रांच ऑफ लाईन्स मिळतात that branch of line it is called as R branch. म्हणजेच we get different branches according to transitions. according कोणते ट्रान्झिशन होत आहे ज्यामध्ये डेल्टा जे इज इक्वल टू 0, those groups of line it is called as Q branch. The lines obtained for delta j equal to -1 transitions, that branch of line it is called as P branch, and the lines obtained for the transitions for which delta j is equal to +1 we call it as R branch of lines. Okay, म्हणजे P branch साठी delta j equal to -1, Q branch साठी delta j is equal to 0 आणि R branch साठी delta j is equal to +1. Okay, so all these transitions are possible in vibrational rotational spectra. म्हणून याला म्हणतो आपण PQR ब्रांचेस. ओके, तर आता इथे पहा हे जे क्यूब इथे लिहिलंय आपण या हे ओमेगा 0 साठी. ठीक आहे, हे ओमेगा 0 साठी आपण लाईन काढली, याला आपण क्यू ब्रँच म्हणू. आता याच्या ज्या लेफ्ट साइडला गेलो आपण तर लोअर वेव्ह नंबर मिळेल आपल्याला, म्हणजे फॉर विच डेल्टा जी इज इक्वल टू -1 याला आपण पी ब्रँच म्हणतो. ही लाईन डायग्राम झाली, त्याला आपण पी ब्रँच म्हणतो. आणि राईट साइड जे आहे ज्याच्यासाठी डेल्टा जी इज इक्वल टू +1 येत आहे त्याला आपण आर ब्रँच म्हणतो. ठीक आहे, तर आता याच्यामध्ये ट्रान्झिशन कोणते होऊ शकते, डेल्टा जे इज इक्वल टू -2 हे सुद्धा ट्रान्झिशन होऊ शकतं यामध्ये. ठीक आहे, डेल्टा जे इज इक्वल टू -2 हे सुद्धा ट्रान्झिशन होऊ शकतं, किंवा डेल्टा जे इज इक्वल टू +2 हे सुद्धा ट्रान्झिशन होऊ शकतं. ठीक आहे, आता हे ट्रान्झिशन कसं होईल, याची 0 ची लेवल म्हणजे जे इक्वल टू 0 टू जे डॅश इक्वल टू 2 जर ट्रान्झिशन झालं, जे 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 इज इक्वल टू 0 टू जे डॅश इक्वल टू 2 असं जर ट्रान्झिशन झालं तर 2 - 0 म्हणजे 2, म्हणजे फॉर दॅट डेल्टा जे इज इक्वल टू प्लस 2 येईल. ठीक आहे, समजा इथे जे इक्वल टू 2 टू जे डॅश इक्वल टू 0 असं जर ट्रान्झिशन झालं तर 0 - 2 म्हणजे -2 डेल्टा जे इज इक्वल टू -2 पण येईल. त्यामुळे असे जे ट्रान्झिशन्स आहेत, समजा फॉर विच डेल्टा जे इज इक्वल टू -2 आहे त्याला आपण ओ ब्रँचेस म्हणतो. पीच्या आधी ओ येते. आणि असे जे ट्रान्झिशन आहे ज्याच्यासाठी डेल्टा जे इज इक्वल टू +2 येतं, म्हणजे आरच्या पलीकडे आर ब्रँच कोणते, डेल्टा जे इज इक्वल टू +1 असेल तर, आणि डेल्टा जे इज इक्वल टू +2 असेल तर याला आपण एस ब्रँचेस सुद्धा म्हणतो. ठीक आहे, या पद्धतीचे सुद्धा ट्रान्झिशन त्यामध्ये होतात. सो दिस वॉज ऑल अबाउट PQR ब्रँचेस ऑफ व्हायब्रेशनल रोटेशनल स्पेक्ट्रा. त्यानंतर आहे अप्लिकेशन ऑफ व्हायब्रेशनल रोटेशनल स्पेक्ट्रा. The first application is to calculate or to determine the force constant. We have imagine that the bond between the two atoms in a molecule is continuously vibrating. Therefore, it can be supposed or it can be treated as a spring सारखा आपण त्याला ट्रीट करतो. तर त्याचा आपण जो फोर्स कॉन्स्टंट आहे आपण त्याला स्ट्रेच पण करू शकतो, कम्प्रेस पण करू शकतो. तो त्याचा जो फोर्स कॉन्स्टंट आहे that force constant we can determine with the help of vibrational rotational spectra. Now we know that the force constant it is related with the vibrational frequency. Vibrational frequency सोबत जे फोर्स कॉन्स्टंटचं रिलेशन आहे ते आहे हे ओमेगा ई इज इक्वल टू 1/2 पाय. ऍक्च्युली न्यू असतो इथे, हा फ्रिक्वेन्सी न्यू ने दाखवतात पण हे ऑसिलेशन आहे म्हणून आपण ओमेगा ई घेतलं. ओमेगा ई इज इक्वल टू 1/2 पाय into under root of k upon mu. Okay, so by this relation this force constant is related with the vibrational frequency. Okay, therefore omega e is the vibrational frequency आणि mu काय आहे यामध्ये reduced mass. k is the force constant. k आहे force constant, mu आहे reduced mass आणि ओमेगा ई जे आहे ते आहे व्हायब्रेशनल फ्रिक्वेन्सी. आता याला स्क्वेअर केलं आपण, याला काय मिळेल आपल्याला, ओमेगा ई चा स्क्वेअर इज इक्वल टू 1/4 पाय स्क्वेअर इंटू याचा स्क्वेअर रूट चालला जाईल म्हणजे k अपॉन म्यू येईल. और k इज इक्वल टू काय येईल, म्यू इकडे गेला 4 पाय स्क्वेअर इकडे गेला काय राहील मग k इज इक्वल टू 4 पाय स्क्वेअर म्यू ई स्क्वेअर इंटू ओमेगा ई स्क्वेअर इंटू म्यू. ओके, सो दिस इज द इक्वेशन फॉर टू डिटरमाइन द फोर्स कॉन्स्टंट. आता आपल्याला इथे व्हायब्रेशनल फ्रिक्वेन्सी जर आपल्याला मिळाली, ओके, रिड्यूस मास तर आपल्याला माहित असतेच कारण ऍटम दिलेलं असेल, वी कॅन इझिली कॅल्क्युलेट द फोर्स कॉन्स्टंट ऑफ ए मॉलिक्यूल, ऑफ ए बॉन्ड इन ए मॉलिक्यूल.
आता म्यू हे रिड्यूस मास आहे, हे रिलेशन आपल्याला माहित आहे. रिड्यूस मास इज गिवन बाय m1 m2 upon m1 plus m2. If m1 and m2 are the masses of atoms which are oscillating, then reduced mass mu of the system will be given by mu is equal to m1 m2 upon m1 plus m2 आपल्याला हे माहित आहे. Now if mu mu e bar is the vibrational frequency in wave number. आता हा wave number आहे, हे frequency झाली नसती. It is a frequency. आता हे frequency in terms of wave number. Okay, याला wave number म्हणतो आपण. So it is related with this frequency by this equation. Mu bar e is equal to mu bar omega bar e is equal to omega e upon c, or omega e is equal to c into omega e. ओके, हे कसं येते आपल्याला माहिती आहे, फिजिक्स मध्ये तुम्ही शिकले असाल. फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू काय असतं, सी बाय लॅम्बडा. फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू सी बाय लॅम्बडा. फ्रिक्वेन्सी म्हणजे काय, म्यू ई झाली. आपल्याला माहिती आहे 1 बाय लॅम्बडा म्हणजे काय, न्यू बार. न्यू बार म्हणजेच काय इथे ओमेगा बार ई. तर याला आपल्याला असं लिहिता येते, न्यू इज इक्वल टू सी इंटू न्यू बार. आता इथे ओमेगा ओई टाकला आपण, म्हणजे न्यू बार म्हणजे ओमेगा इज इक्वल टू काय, ओमेगा बार म्हणजे न्यू बार इज इक्वल टू काय होईल मग, न्यू अपॉन सी. न्यू म्हणजे काय, ओमेगा अपॉन सी. या पद्धतीने, ठीक आहे. या पद्धतीने हेच इथे या पद्धतीने आपण कॅल्क्युलेट काढलेलं आहे. ओमेगा बार ऑफ ई इज इक्वल टू ओमेगा ई अपॉन सी, और ओमेगा ई म्हणजे ओमेगा जर काढायचा राहिला आपल्याला, ओमेगा ई इज इक्वल टू सी इंटू ओमेगा बार ऑफ ई. ओके, आपल्याला ओमेगा ई म्हणजे हा ओमेगा काढायचा असेल आपल्याला समजा, म्हणजे फ्रिक्वेन्सी काढायची राहिली, तर काय येईल, ओमेगा ई इज इक्वल टू ओमेगा ई इज इक्वल टू काय येईल, सी ला इकडे घेऊन जा, सी ला इकडे निघाल काय, सी इंटू ओमेगा बार ई. इथे ओमेगा बार नाही पाहिजे. therefore ओमेगा ई इज इक्वल टू सी इंटू ओमेगा बार ई. या पद्धतीने आपल्याला एक्सप्रेशन येईल. दिस इज द व्हायब्रेशन फ्रिक्वेन्सी अँड दिस इज द वेव्ह नंबर. हे फ्रिक्वेन्सी आहे, हे वेव्ह नंबर आहे. नाउ अवर टाइम इज ओव्हर. वी शॅल कंटिन्यू इट इन अ नेक्स्ट लेक्चर. ओके, नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण कंटिन्यू करूया. कोणाला काही प्रॉब्लेम आहे का? हॅलो प्राची, ऋषिकेश, काही प्रॉब्लेम आहे? हॅलो, समजलं का हे?